शंकराचार्य मध्यमा अस्मदाचार्य पर्यंता मर्या गुरु परंपरा श्रुती स्मृती पुराणानाम आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शंकरं लोकशंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वन्दे भगवन्तौ पुनः पुनः ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः। परिज्ञानाश्रम श्री गुरु शंकर परिज्ञानाश्रम शंकर सद्गुरु केशव वामन कृष्ण पांडुरंग आनंद परिज्ञान गुरु सद्यो जात शंकर सद्गुरु गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। ओम सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ओम शांति शांति शांति। हां, स्टार्ट करूयात बाची. समजलं. गणेश शारदा चैव सद्गुरु सज्जनस्तथा आराध्य दैवतं तुह्यं सर्वं मे रघुनंदन. गणेश शारदा सद्गुरु संत सज्जन कुळेश्वरू सर्व हि माझा रघुवीर सद्गुरु रूपे. मला वाटते अंतरी वसावे तुझ्या दास बोधासी बोधवावे. अपत्यापरी पाववी प्रेम ग्रासा महाराजया सद्गुरु रामदासा. महाराजया सद्गुरु रामदासा. ये सद्गुरु राया कीर्तनी ये रे सद्गुरु राया. ये सद्गुरु राया कीर्तनी ये सद्गुरु राया. मती मंदनी काहीच नेणे मती मंदनी काहीच नेणे सांख्य अथवा न्याया कीर्तनी ये रे सद्गुरु राया. ये सद्गुरु राया कीर्तनी ये सद्गुरु राया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम. श्रोते जनांक समस्त श्रोते जनांक नमस्कार. समर्थांगल वतीने हा सगळ्यांक नमस्कार करता. आनंद असं तुम्ही सगळेजण उत्सुकतेने येऊन बसतात ऐकून चाप समर्थांक अंकल सांगचे सम. आज आम पहिले 2 मना श्लोक घेऊया. निकट देरदास वेदी.
आजी 69 आणि 70 मनाचे श्लोक आहेत असं. सुखानंदकारी निवारी भयाते, जनी भक्ती भावे भजावे तयाते, विवेके त्यजावा अनाचार हेवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. जय जय रघुवीर समर्थ. श्रीरामाला पयलीं सांगिल्लें की 10 हातून ओव्यो आता श्लोक. शेवटची लाईन एकच असतली, प्रभाते मनी राम चिंतित जाव. तर तशी केल्या कलकल जाता. मागशी पण कल सांगिल्ले, बळे आगळा राम कोदंडधारी, महाकाळ विक्राळ तोही थरारी, पुढे मानवा किंकरा कोण केवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. जय जय रघुवीर समर्थ. तो कोदंडधारी राम अगदी बलवान असतो. त्यांनी ती अत्यंत म्हणणारी नाठाळ लोकांसुद्धा तो वट निर्हाडू शकता. त्यांनी ती आमगल कसली गती काळाक सुद्धा तो महाकाळाक सुद्धा भारी जाऊन असले हाजे खातीर ते सगळे जण काळ सुद्धा ताका भिता जाल्यारी तो भक्तांक कोमलू मनाचा अशेच. कमी ती ताका मी प्रभाते मनी राम चिंतित जावा. आणि किती जाय तितल्या मी अनुसंधान ताक संगत कायम दवरता म्हळ्यार कल्ल जाता. हांगतांनी आता दिल्या सुखानंदकारी निवारी भयाते. एक फंकल जाता काळकांतू दोग जाण मनुष्य काळकांतू किंवा तशी एकलं विरुद्ध दिसलेले एकलं अशी तरी मदेंची तांगें टक्कर जाली. टक्कर जायना पडे म्हळ्यार गांवांतून अशी हें घेवन वतात न्ही लाटणी घेवन वतात समज उजवाड आसना किंवा बॅटरी असता अशी. तर ती टक्कर जाली म्हणा पडे कल रे तुका दिसना हांवें आणि मग टक्कर मारता हांव पडतलशील म्हणून भयंकर झगड जावचेले. तितले घड्या भितर आवाज गुत्ताच दिसले म्हणून एकल्यान अशी करून त्या लाटणी वयर करून तोंड पळयलें रे मग कितले वर्सां जून मित्र मेळ मग म्हणून अयो तूं वे सॉरी म्हाका गोतू नाशिल्ल रे म्हणून. म्हळ्यार उजवाड पडले की खरें कल्लेस तें दिसता आणि एक नमुन्या भय एक नमुन्याचे हें वायट वासना किंवा कसलेय नमुन्याचे एक हेवे दावे अनाचार करचो झगडे वतात चुकता ती सगळे कल्ल्याक तरी प्रकाश मेळना पळय. तशी राम नाम हे तशेंच. राम नाम घेतल मनशांक कायम ते राम म्हळ्यार आतांच कैसले गेलो दशरथावल पुत्र राम नाही. तर राम तत्व जे आसा न्ही ते अनादी कालापासून असेल आणि ते कायम सुखानंदकारी ते रममाण जाता सगळीकडे म्हणून ताका राम अशी म्हणतात. कळलं. तरी तो सगळीकडे रममाण जातलच तेमी ताका राम म्हणतात. तर त्या राम नाम जर चिंतन केले नुसते म्हणचे नाही ताजे चिंतन म्हळ्यार कल करचें की तागेल गुण कलकल आसत ते आमच्यांत येवंकात. बरी संगती कल्ल्या करता सत्संगती बऱ्या मनशां लेगीत तांगेल बरे गुण आमच्यांत येवंकात ती म्हण खातीर करता पळय की न्ही. तशी हें सुखानंदकारी राम नाम कशें आसा सुखानंदकारी. हातून जनी भक्ती भावे भजावे तयाते. सुखानंदकारी नाम घेवच्या कल लागल्यार कल जाता आमगेर भयच वता खंयचेय हाजें कित्याक म्हळ्यार सतत फील येता की तो आमी सांगात आसता. हाजी एक गमती काणी म्हळ्यार ती रामायणांत आयली. रामायणांतू एक भिल्ल वस्तीत भिल्लांगल राय आशिल्लो. तागेल चल्ली सानी तिगेल नांव शबरी. ती शबरी अगदी आनंदांत आणि सुखांत वाडलेली शबरी. त्या काळात बेगी लग्न करताली तस तिगेल लग्न ठरलें. तर ती अल्लड चल्ली सगळ्या प्राण्यालेंगी हांसल्यागी खेळतात ती गायी वासरां नंतर हरण तांगेल थंय आशिल्ली कडे बकऱ्यो सगळे जाणां. तरी बकऱ्यांगेल एक राशी बरी ते कोकरू म्हणटात न्ही तशी ते बकऱ्यांकय बांदिले आणि तांगेल चेड पिली एदी सांगतात ना पवळीची तांकां सगळ्यांक एक राश भर बांदून एक हांतून दवरलेले.
पण पळून तिक दिसलं यो पाप खेळची चेडवा कशकला बांधून दवरल्या वया तावळे तिने आवसू विचारले आणि आम्हा अंक कल्या गो बांधून दवरल्या आपण त्यांच्या खेळता ती म्हणा नाना त्यांचा तांक खेळची खातीर बांधून दवरली हांगा तुका लग्न आयलं न्हय आम्ही भिल्ल राय आणि हांगा गांव जेवण जाता त्यावेळा इतले लोकांक तांकां मटणा जेवण लागता त्यावेळा खंयच्यान हाडचें म्हण पयलेच हाण हें प्रोविजन करून दवरल्या ह्यो तिगल आंगार अशी कांटायलो त्यावेळा ती म्हणटा की विवेके त्यजावा अनाचार हेवा देवा म्हाका आनंद मेळका मगल लग्न जावन हांव आनंदान राबका म्हाका बरें कोण पेटोवंका म्हळका तर ह्या इतले आवसूक एक आवसूक आनंद अशें दिसता की आनंदान आपणाक जेरडा तो घार कितें साखरी पेटोवंका म्हळ खातीर इतले आवसूंक गेले आणि तांगेर चेडवांक गेले आमी प्राण घेवचे ना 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 हें बरोबर ना तर त्याची रात्री ती लग्ना पयली दिवस धांवन वचली पळोवन वचली अक्षरशः आणि धांवन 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 एक हाजेर आयली गुड्डे आयली थंय चडूं लागली चडल्यार पळयलें हें कोणा गेलें म्हळ्यार मातंग ऋषी म्हण एक थंय आसता ती थंय राबता ती म्हण सांगलें आनी हांगा पुराय चल्लेची जाल्यार कितकी प्राणी झाडां फळां फुल्लां सगळें भोमटेच आशिल्लें आनी ती झाडार चोण निपून बसली सकाळी फुडें तिका दिसलें की हे लोक तांगेले ऋषीन गेले सगळे शिष्य लोक सकाळी न्हांवच्या वता ती येवन कले खावच्या दिल्यार त्या हरणांक खावच्या घालता ती सगळे झाडांक उदक घालता ती आणि तुळ अशी लायिल्ली भोव कमटे इतले मनांत आयलें तें की तिका दिसलें अरे ह्या असले सत्संगतींत आमी आपणे जर हांगा राबल्यार कितलें बरें जातलें थंय ती राय आनी हांव राजकन्या जावन कसली उपयोग दुसऱ्यांक रक्ताचेर मगल जीवन भरचें ना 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 ताजे पाशी हांव हांगा राबतां आणि जे काय मेळटलें पंचपक्वान भले म्हाका मेळचीच ना ती जाल्यार फळ मूल हांगा मस्तच तशें करून राबया म्हण ती नित्य कितकी दिवस त्या झाडाचेर चोण बसली आणि थंय सगळ्यांनी वचना पडे आपणे कले काम करता न्हय फुकट खावं नया म्हणून ती एक हाजेर झाड उपेलती आणि त्या झाडून सगळे रस्त झाडताली आश्रम झाडताली कोणाक काही कळनासता तर सगळं काही आश्चर्य झालं की कोण वया इतकं स्वच्छ कोण करता मग एकमेकांक विचारता चेडवांनी तुम्ही तू करता ना हांव करना इवन ते गुरू मातंग ऋषी म्हण आशिल्ले ते तांकां आश्चर्य दिसलें तर हें कोण करता मग तर एक दिवस सकाळी ते खंयची वचून भायर सरले तावळी ती आंगण झाण आश्रम झाडच्या कशी येताली तर तांगेल खंयची चुकामक जालेली म्हाका दिसता ती मेळनाशिल्ली त्या गुरू एक दिवस आत्ता तांकां ती मेळ्ळी म्हणा फुडें म्हळ्यार ती तांगेल पाययाल्या खंय येवन पावली म्हणा फुडें अरे कोण तूं म्हूण विचार हांकल करतास आवळी ती एकदम भिवून गेली म्हळ्यार नकळत निपटून राबलेलें ती कल करचें आनी तिने सांगलें गुरुजी हांव अशी एक नमन्या वेस म्हळ्यार भिल्ल घराण्यांत रंगी बेरंगी कपडे घाल्लेले हें तशी दिसताली आणि कॅस समोर वळोन घेनाशिल्ली असली तरी आपण अशी धांवन आयली आनी हें करतात हांगा म्हाका बरें दिसता तरी म्हाका हांगा राबूंक मेळत जाय तुमच्या सहवासांत कितले म्हजेर कृपा करात तुमच्या शिश्यांक हांव मगल भावंडा वारे पळयता आनी तुमीच मगल आवस बापूची जावन हांव तुमकां कितली जात तितली मट्टाक हांव राबतां म्हण मगल कल्याण जातलें भंय बाळा आनी तूं हांगा राब आनी इत्या म्हळ्यार थोडे मगल साधनेंतल्यान आपणाक कळटा की तांणी तिका थंयची ती शिश्य म्हणून एक्सेप्ट केली आणि तिकने राम नाम दिलें म्हण श्रीराम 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 जानकी जीवन स्मरण जय जय राम तांणी सांगलें चेडा तूं दोतोसय ह्या फुल्लां तूं फळां तूं सृश्टीन तूं रममाण जालेलो रमतल जो आस न्ही चैतन्य तागेल नांव कलगुतसय तो राम तत्व त्या परमात्मा तत्व तुगेलांत आस तुगेल हांव तूं तेंच आस आनी हांव सृश्टीन तूं तेंच आस तागेल नांव रममाण करता म्हूण तागेल नांव रमण करता म्हूण राम जालें त्या रामागेल ध्यान करता तूं हांगा राब आनी तुगेल नीडलारी अगदी स्वच्छ बरयलें आपणा दिसता की
आत्ता नाही पण मस्त काळाने हे राम तत्व सगुण रूपांत येऊचेस त्यावेळेला त्या येऊन तुका त्यांना पण एक दिवस कोणी येऊन तुका दर्शन दिल्याशिवाय राबयणार तुझं कल्याण जातलं त्यांनी हांगाची राब चरडाम त्या दिवस जर तुझं साधन सुरू झाली फलफल्यार उठतावन न्हावचे मात्र नाही ती मस्त पंता तिला लांबू केस आशिल्ला केसां निरस्त झाडताली दिसताली आणि सगळं स्वच्छ करून दवरचें आणि गुरूंक गेले त्या बाकी चेडवांक गेले कपडे धुवचे तांकां रांदून वाडचे सगळं ती करताली अशी करना पडे मस्त वर्सांनी तिची काय होड झाली त्यावेळी गुरू सांगता लागले आता अन्य एक आश्रमांत आमकां थंय कॉल आयला थंय थंय मस्त शिष्य आमगेले वाट पळयत आसत थंय वचता त्यांनी ती तुका हांगा एकलेक राबू जायत नव्हे पण तुका राम हांगा आसा तूच सांगत त्यांनी तू अजिबात काळजी करू नका तो असंच म्हणून हे कोण निर्धार कोण हांगा राब आणि प्रभाते मनी राम चिंतित जावा जाल तितकी त्या राम तत्वाचे संगतीत राब आणि मंडळी आता सांगता मस्त वर्षांनी जेन्ना राम तिका मेळू आयिल्लो त्या शबरी गलबार खाली काणी देत असत त्यावेळेला शबरी 80 वर्षापेक्षा जास्त वयाची आणि राम 40 वर्षाचे आणि हे राम नाम तिक मेळ्ळे न्ही ती अगदी सान आशिल्ली 10-12 वर्षाची त्यावेळेला रामाक जन्म सुद्धा जायनाशिल्लो हे सगुण दशरथ पुत्राक जन्म जायनाशिल्लो तरी ते त्या राम तत्वाचे राम तत्वाचे नाम घेऊन तिने कशी तिगल एक नमन्या बळी गेली ती एकली राबताली नित्य सगळी जाण आशिल मारीची घर स्वच्छ दवरताली आणि कोणा गोत केन्ना राम याद म्हणून गोतना न्ही आणि डेली तिने तागल वाट पळोवची तागल अनुसंधानान तू श्रीरामा तू केन्ना येतलो मगल तुका दय येना म्हाका येवन मेळ हा तुगल आशेन वाट पळयतस तुगल नामान तुझी इतलो आनंद भरला म्हाका एकलीशी दिसनाची कायम तू बगल मुखार आस तरी के म्हाका तुगल ते रूप सगुण रूप पळोवचेस रे यो म्हणून तिने ती अगदी भक्ती भावाने ताका भजच्या लागली तागल अनुसंधान दवरच्या लागली कायम तावळ जालें की तिने तो अनाचार जात आशिल्ले ताजो तिने त्याग केलो तिने विवेक केलो की दुसऱ्यांक मारून तांगेल रक्तारे आमगेल संसार करचे बर न्ही हो विवेक जो करता नुसते देवाल नाव घेवन उपयोग ना तरी विवेक करता खंयची बरोबरी खंयची वायट कोणागेले हत्या करची ना हे आणि भक्ती भावाने ताका भजल्यार तो कायम सुख आनंद दिता हे हांगा सांगल्या आणि एक नमन्या भयच वता आता इतले व्हड सायक्लोन जर 2 दिवस जाले येता असं कसले पडता असं कळवें जाल्यार ताजे आमकां भंय दिसले इत्या म्हळ्यार आमी राम नाम घेतलेच मन आणतायले अरे प्रलय म्हळ्यार होच की कल्याण अशें पण दिसच्या लागले 2028 अंकल की प्रलय जावचेच तें अशी जावं सगळ्यांगेर जातलें तेंच आमगेर जातलें ना तरी हा देह म्हळ्यार काही खर नाही हे मन आणतायले आणि अजिबात भंय दिसनी त्या म्हळ्यार मगल राम वच सांगत सतत राम नाम तिथे घडले दुसरे कले करचे सारखे बाकी नाशिल्ले भायर खंय वचू जायनाशिल्ले आणि वायटान बरें रामान म्हाका सांगले अगो हे कोरोनाचे इतकें वाडल्या प्रस्त ताका हो नमन पावस आयल्यार पुरे जम्स तुम्ही कितले फंत हात धुश्यात साबुनाने ताजी पेशी एका फंताक सगळे जम्साचो नाश करता पण त्या रोगाचो नाश करता हो नमन पावस आणि वाऱ्याने वादळ येवन तशी तरी हे रामागल वचन असं आणि ते जातले अशें म्हाका दिसता आणि हो रोग आटोक्यान येवच्या पावलो असो तरी सुखानंदकारी निवारी भयाते जनी भक्ती भावे भजावे तयाते विवेके त्यजावा अनाचार हेवा विवेके म्हणा योग्य विचार कसले करतना योग्य विचार खंयचे सत्य अस खंयचे असत्य अस खंयचे नश्वर अस खंयचे ईश्वर नश्वराचेर पाय दवरून आमी ईश्वरा अनुसंधान साधता तशें राम निर्गुण भोग आमचे राम नाम त्या आरामांत घेवन ते राम नामांत इतलें गोड वसणे मंडळी की तो विंगड चालीर म्हणल्यार तातूंत विंगड भाव येता ताले गप्प मारयेदो ताले संवाद सादयेदो श्रीरामा
त्या बाल भावाचे ताजी कल्पन करा तर सान राम कश दिसतालो कडेरी यंग जालो तावडी तांगेले राम सीता आम्हाला कशी दिसताली तांगेल चिंतन करा ती तर राम शबरी घार येईल कशी तान बोर खाल्ले असतली ताची चिंतन करा ती तर रान नावाचून वलकल घालण्यानं सुजट बांधिलो तो कितलं गोमट दिसताल कोदंडधारी राम असं सगळे आणि रावणा मारतन कशी बलाढ्य तो कशी दिसलो आज सगळ्याचे चिंतन कोर मना तू राम नाम घे त्याचे अनुसंधान किती पण जात ती पण करा ती विवेके त्यजावा अनाचार हेवा प्रभाते मनी राम चिंतित जावा जय जय रघुवीर समर्थ दुसरस सदा राम नामे वदा पूर्ण कामे पदा बाधिजेना पदा नित्य नेमे मदालस्य हा सर्व सोडो निद्यावा प्रभाते मनी राम चिंतित जावा आता ना पदा हा जे दोन अर्थ कदा बाधिजेना पदा हा एक अर्थ देतात आणि कदा बाधिजेना आपदा आपदा म्हणाले संकट राम नाम कोण घेत की सदा सदा येता जाता वदनी वदता ग्रास गिळिता सदा देता घेता वदनी वदता ग्रास गिळिता घरी दारी शय्येवरी बहु सुखाचे अवसरी समस्तांची लज्जा त्यजनी भगवत चिंतन करी जय जय रघुवीर समर्थ तशी हे राम नाम कशस अति स्वल्प सोपे पुकासे अरे तक कले खर्च से खर्च न करे कोई फूटे कोई चोर न लूटे मीराबाई कल म्हणता मीराबाई गले भजन म्हणे इतके गोमटेस की हाजे म्हणारी खर्च न करे कोई चोर न लूटे दिन दिन पडत सुहाय तशी ते राम रतन धन पाय तिक राम नाम रत्न शेमेळ्या तशी त्यांचे राम नाम आमच्या सुद्धा असं म्हणा दोन अक्षर असतात शब्द राम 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 म्हणता बसलेली कल्लंगल बिघडत नाही लेखतन होताना काम करतन त्या राम नाम आम्ही घेऊयात तशी सदा राम नामे वदा पूर्ण कामे कदा बाधी जैना पदा नित्य नेमे अशी घेतल्यावर कल जाता आणि हे कोण घेतले तरी दोन्ही महत्वाचे लोक असत रामायणात काय म्हणाली संत हनुमान हनुमान हो महादेवागल अवतार आमगल भवानी शंकरागल अवतार हनुमान त्यांनी सानी हो घेऊन रामागल दूतत्व पद करून आईलो आणि सतत राम नाम म्हणाले राम तागल आराध्य दैवत म्हणून राम नामात दुड्डून राबले आणि ताजन कल केले पूर्ण काम केले पूर्ण काम असेल तर राम नाम सगळं नमुन्याच कामान रामाक मदत केली होतच तर तशी तो रामनामान बुडलेलो असल्याक राम नाम घेतल्याक आपदा येत तापी वत तापी आज सायक्लोन आयले कितले मोड कितले दिवसाच काळोख आणि कसले नमुन्याचे आवाज जाल्ल्यारी आपदा येता संकट येतच ताच्या आयुष्यात कोण सिक्क झाले कोण हॉस्पिटलांत असत कोण आनिकल झाले ताची काळजी म्हणून आम्ही घेता ती राम नाम ताजे खातीर घेवन राम नामान भयच वता आणि आमकां आत्मविश्वास येता कसले त्याला मागून दिवचे ना ताका सगळं कळता देवा सगळ्यांगल भर करी देवा सगळ्यांगल भर करी म्हाका कितले जर तितले हांव तुगेलें नाम घेता देवा आणि मग तुगेल नामा शिवाय म्हाका कले कळना त्यांनी जे कले काम करचे असले ते तुंच करून घे म्हळ्यार आपद थंयच आसता ती संकट आयिल्लींच आसता ती आमचे दोळ वटान वटान पळयता ती आत्तल जातले जाल्यार आमकां ती बाध जायना पेन जाता जाल्यार सफरींग जायना थोडे वेळ वायट दिसता काय ना सगळ्यांक मंगल जातले सगळ्यांक बरें जातले होच विचार मनात त्या शिवाय जाल्यार म्हळ्यार प्रार्थनेक महत्व आसता एक तरी भाव आसता प्रार्थनेक एक चेडू एक बुड्ड्यार राबलो नवीन शिकू लागेलो स्कुला वचून ताका ABCD तितलेंच येताल अक्षर तो 100 ABCD म्हणटाल ताका कोण कितें राबयलें अरे तूं कल करतस तान कल म्हणत होतस अरे हांव प्रेयर करतस
त्या वाक म्हाका मगल अम्मान सांगलें की प्रेयर केली की तो येता मग कळ्ळें. तशी खंय जंगलांत एक एक स्कूल वचू लागताले. तावळी रामनाम घेत वचुलेरी तो आत सज्ज धनुषा वसुस्पृशा वक्षया शृंग संगिनो राम लक्ष्मणा वग्रत पथी सदैव गच्छताम. एक बायल मनुशी ती खंय की काम थंग येतन वेळ जालो आणि अशीच पावसाच्या जंगलांत जंगलांत म्हळ्यार एक नमने चिंकार अशी जागेर ती एकलीकय येवंका पळय. तिगल फ्रेंड केन्ना सांगात आसतालो एक कझिन की कोण की तो दूर व्हरलो त्याने येनिशी एकल्याने वचका जाल्यार तिगल अम्मान तिका सांगले पळय राम रक्षा म्हणत वच म्हणून. आणि हे म्हणत वचून न्ही पळयलें सरळ वचून ती चित्ते सुद्धा भय दिसनी मात्र नाही मुखारच्यान वचून ती पावली. पावना पण हक्क तिगल त्या कझिना उगडा जालो अरे ही येतस म्हणून तो धांवन आयलो तिक सोदून. पळयली आराम येता आणि तरी तिगल लक्ष ना पण तो सुद्धा दचकलो आणि थोड्या वेळान ताणें गुर्त दाखयनासतना चिके मुखार वचलो आणि कड्डेरी ती घार पावना पळय. घार येवन ती विचारलें की अगो आज तुका कसले भंय दिसना. म्हाका तर भंय दिसनी पण तुका पोलीस एस्कॉर्ट कोण दिल्लो म्हणून विचार. तू पोलीस एस्कॉर्ट आशिल्लो. हडड बंदूक घेवन दोन तरुण लोक पोलिसांगे ड्रेस सांग तुगल मागशी येत आशिल्ले तें पळोवन ते मवाली लोक सुद्धा येवन धांवन गेले आणि ते राम लक्ष्मणा वग्रत पथी सदैव गच्छताम. रस्त्यार चमकतना राम आणि लक्ष्मण आमगेले अत्यंत रक्षण करतात. त्यांनी भय दिसना. त्यांनी आपद आयली तरी ती बाध्य ना. एकटा वता एकटा जाता जशी ढग येता ती वता जाल्यार आमी कल करता मदालस्य हा सर्व सोडून द्यावा आणि प्रभाते मनी राम चिंतित जावा. पूर्ण काम हांगे हो शब्द पूर्ण काम म्हणा कल्लें सगळं नुसते राम नाम म्हणत बसणे तर राम खंयच्यान आसती तर रामागल काम समजून आम्ही काल मार्गदर्शन घेऊन कोण कष्टांत असत की तांकां पावंका हें करता. तरी त्या हनुमंतागल उदाहरण म्हळ्यार त्या महादेवान कोण दाखयली की ताच्यान तूं शक्ती मात्र नाही युक्ती आशिल्ली भक्ती आशिल्ली आणि तिन्नी वट्टू करून आणि शिवाय बुद्धी वापरून बुद्धिमत्ता वरिष्ठम तो हनुमान तो जेन्ना वचुलो लंकेतून ही सोदूक कोणाक सीतेक सगळीकडे फिरना पडे ताका मनात आयलें रावणा तर मारचेच पण हे ताका प्रति एक गुरून सांगूनच करता अशी ना. आपणा दूधवंतपण वापर न्हू ताणें कितकी गोष्टी केल्यो जशी ताणें सगळे लंकेक एक फिरलो सगळीकडे ह्या झाडांत त्या झाडांनी आणि कोणे पुणे म्हळ्यार हांगा एक रावण वायट आसतलें पुराय जाण वायट आसतले. म्हाका रामान एकठाण सांगिल्लें की प्रत्येक जणांक बरे गुण असतात त्यांनी वाईट गुण असतात जाल्यार तशी प्रत्येक एक कम्युनिटीन तू राज्यान तू बरी मनुष्य असतात तरी हाय रावण आल्या जर युद्ध जाल्ले रामागले पुरे जनत मरतल न्ही बरी जनत सुद्धा मरतली तर तांगल रक्षण करूक पयली बरें कोण हें कळता. आणि मुख्य म्हळ्यार एक हे म्हणतात रणनीती म्हणतात तशी युद्धा खातीर आव्हान करूं आमगल बाजू कोणी यश आसकी कल्ले हांगल इतली सेना आणि राम आणि हे फक्त वानर मात्र मुष्टी बरी तांगल कल जातले म्हणून तांकां फिरना पडे. एक कड गोमटो एक बंगलोसो आशिल्लो वाडसो आणि थंय तुळशी वृंदावन एक पणती लायिल्ली आशिल्ली फुल्ल घालेली आशिल्ली जाल्यार पळयल्यार थंय एकलो मनुष्य रामागल ध्यान करता दिसलो श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम आणि स्पष्ट राम नाम ऐकत त्यावेळी तो हबूर भितर वचून ताच्या मुखार प्रगट जाली आणि विचारले हे मगल सख्या तू राम नाम घेत म्हळ्यार तू आज मगल मित्र जालो तू कोण म्हाका सांगची कृपा करतले. तो कोण आशिल्लो तसो तो रावणाल खासा भाव बिभीषण आशिल्लो आणि बिभीषण म्हळ्यार राक्षस कुळांतलोच तरी केळी एक्चुअली ते राक्षस कुळ म्हळ्यार कुळ केन्ना राक्षस आसना राक्षसी स्वभाव आसता नाल्यार पुरस्त ऋषी गेल नात हो कोण रावण बिभीषण सगळे जाण इवन कुंभकर्ण बरो आशिल्लो फक्त रावणची नाताळ आशिल्लो आणि एक अहंकारान फुकट गेलो जाल्यार बिभीषण इतलो बरो आशिल्लो
तरी तो म्हणालो आत्त नाही मग पहिले धोर मगल आवसून राम नामात बीज मजात रुजय आणि सगळ्यात रुजयले जाल्यार हो रावण मात्र सांगून ऐकना तो विरोध भक्ती करता कायम ताका कितकी हांव सांगू पळय जाल्यार तो आयकना म्हणून ताणें हें केलें तरी मागीर ताणें ताका आपणा बाजू वळयली आणि युद्ध सूर जावन पयलें हो विभीषणान पयलीं रावणाक परत चेतन दिवच्या पळय पळय अशी कोर नाका आणि ताणें ताका सांगलें की हें आत्तांची नाही तर बरी लंपटच असतो रावण सगळं कितकी जाणांक ताणें अशी हें केलें वायट केलें आणि ही पुणयेक रानांतून राबयल्या अशोकवनांत बाकीच्या कितकी हांकां ताणें राणी वयच्यान दवरल्या बायलांक तांणी ती तो तसलोच आसा आपण मस्त सांगू पळयलें तो काय आयकना तरी म्हाका राम नाम सोडची ना तांणी ती म्हाका हा पण शत्रू कुळांतलो तर तुमगेल राम म्हाका एक्सेप्ट करतलो न्हय तर परत वचचे पयलें ताका राष्ट्रद्रोह करूं नये म्हणून रामाक मेळू हाका रावणा मेळू वचलो ताणें ताका बुद्धी मार्ग सांगलो रावणान ताका लाथ मान घालेली आणि तू अस्त नमुन्याचो मगल द्रोही असो तू लंकेंत रावची ना भायर वचप ताले उपाय नाशिल्लो तांणी तिथं आवसू गेले आवसू काही पांय पडून हें करून तो रामाल्या वचून रावलो आणि बरें जालें ताणें वचून मेळलेलें ताणें लंकेक सगळी माहिती ताका आशिल्ली अशी हनुमंतागेल हें की आळस सोडून ताणें राम नांव घेवन पूर्णपणे काम केलें मद आणि आलस दवर अशें त्या दोग जाणांनी कड्डेर पळोवया रामाने लंकेत येवन रावणा मारना पण पळोवया कल जावचें म्हूण अशी ना तर आत रामाक मगल गरज आसा हांव नुस्तें राम नाम घेवन उपयोग ना विभीषण म्हणालो आत्त ताका मगल गरज आसा म्हण खातीर तो थंय वचलो आनी ताणें सगळें केलें आणि हे सगळें कल्मित जमलें शत्रू गल मित्र जालो होय की नाही शत्रू आशिल्लो मित्र जालो राक्षस कुळांत जन्मलो म्हणटात त्या राक्षस वृत्तीच कुळांत तूं जन्मलेलो आणि एक आंबो वायट जाल्यार सगळे आंबे वायट जातात तशी एकलो तो राक्षसी वृत्तीच रावण अहंकारी ताणें तागल आजूबाजू सगळ्यांक तशें करून घालेलें जाल्यार राम नाम बीज मात्र अशेंच की त्या बिजाने सगळे बाकीच किडचे सुमार जण तालुक्यात सुमार जण वांचले बाकी सामान्य जनत मस्त वांचली रामान सगळ्यांक मारून घालपी जे वाईट आशिल्ले ते मात्र गेले आणि त्या सगळ्याचे राज्य हाक दिले कोणाक विभीषणाक तर विभीषण म्हणता की सदा राम नामे वदा पूर्ण कामे कदा बाधिजेना पदा म्हाका त्या पदाच आशेन हांव ना म्हाका तुगल चरणांत रावचें तावळटान म्हणे भय पण लंकेचे दायित्व तुला असं नाही त्यांनी तू हांग राब तागल अभिषेक केलो अभिषेक कोर न्हू ताका थंय राबयले ताणें आळस आणि मद केन्नाय करनी ते रामनामाचे गुण असत केन्नाय मद येना राम नाम घेतले की गर्व येना जाल्यार मला प्रत्यक्षात कळटा की तो राम करो घेता हांव कोण हांव कळटा नाही म्हाका कले अस्तित्व भरना तोच करून घेता साक्षात अनुभव येता तशी आलस्य या ना टुणटुणी उडकी मानू कितली मी जाईल तर ते आता वेळ झाला म्हण की पटकन उठान बसून आम्ही येतात तरी हे कल्याण प्रभाते मनी राम चिंतित जावा जय जय रघुवीर समर्थ आता आम्ही हल्ल्याक वळया दास बोधा लागीं आता दशक 500 आम्ही सुरू केलेलो पयली तो म्हळ्यार दशक मंत्रांचा तांची पहिले नवविधा भक्तीच जाली तांतू आत्मनिवेदन भक्ती काय शेवटची त्या चौकांत आत्मनिवेदन भक्ती चौकांत आयल्यार मुक्ती चतुष्टय मेळटा मागीर इतलें सगळें मेळटा जाल्यार मागीर गुरुंगल कल पायदो दिसता की नाही सगळे जण करू जाल्यार पण तो करू जाल्ल्यार न्हय हँग केल्यार इफ दिस इज डन दॅट इज गॉड अशी तर इफ अँड बट असल्यार उपयोग ना एक गुरु म्हळ्यार एक जण नुसतें नाम दिता ती गप्प बसता ती पळयना तिची कल करता ती जाल्यार आमगेल स्वामीजी सुवारी गुरु असल्यार न्ही ते जप दिता ती आणि आमगेल कोणा जप दिला ते साधक करना जाल्यार ते पयले स्वता बसून तांगेल खातीर अनुष्ठान करता आणि ते एक पद म्हाका उडा जाता सद्गुरु अमुची माय मनुजा सद्गुरु अमुचे तार बाळपणी चुकता
प्रेम भरे शिकवी, बालपणी चुकता प्रेम भरे शिकवी, गोंजारुनी ही माय मनुजा, सद्गुरु आमुची माय. सांग नवीन जप घेतीलच नाही, चढा जप कर का? तर जप घेतील म्हणता वेळ नाही ना गुरुजी, स्वामीजी वेळ कैस मग सकाळीतली घंटारी त्यावेळी एक सांगलंय तुक वेळ मिळली म्हणून तू न्हाय नासन वतलं मा, न्हाय ना ब्रश कर नासन तशी आशील कपड्यावर वतलंय ना, न्हाव तू कपडे बदलता वय की नाही, तू सगळे पेहराव घालता गोमटो कोड हे क्लोज तू घालता प्रोटोकॉलाप्रमाणे आणि कडेर वता. तशी स्नान कशी तनाच करतात नाही तशी मनाचे स्नान म्हणत जपतोच. एक 5-10 मिनिट बेगी उठता आणि जप करी आमगल कशी एकेकांक कोर्च म्हणून करतात. एकामुळे भगवद्गीतेच अध्याय कोणी ऐकूया म्हणून वेळ ना झाले म्हणून तो गीतेच अध्याय रेकॉर्ड केलेला ऐकलं. मला स्वाम्यांनी लेखन भजन लाईल ते ऐकलंय म्हणजे तिथं नेम झालं आणि मागीर ऑफिसावरचे आणि त्याने कशी ते कर निघाल्या मग दिवस वाईट होत म्हणून ह्या भरले त्यांची आवडीन नाही. एक संकल्प जातात उठावच्या वेळ झाला म्हणणं पडे तर खाड काढणे हे त्या सगळं सोपंच फार चुकतंय निघत नाही झालं हे ऐकूनच्या वेळ ना संकल्प केले ते फास्ट फॉरवर्ड केले की कल गमती जय जय रघुवीर समर्थ फास्ट फॉरवर्ड केलेलं भजन आणि हे कले कळत कल म्हणल्या म्हणून राम नाम तरी कळतोय जातात झाले बंद केले बसलं. तसले राम नामाक उपयोग तसले खंयचे नामाक उपयोग ना तसले गुरु नामाचा उपयोग ना जाल्यार बालपणी चुकता प्रेम बरे शिकत गोंजारुनी ती माय. गुरु म्हणतात विचारला अशी घेतात मा नाम घेऊच नाही पळय कितलं गोम टिकून घेऊन का कितलं आनंद असतात तुम्ही एक माळ जपी एक 5 पंत पुणे नाम घे पण ते इतले आवडीन गेले प्रीतीने हे रामा हे देवी अशी जे काही नाम तू दिल्या पळे इतलं आवडीन घ्या बैसून एक माळ जपी पण एक सुद्धा विचार येऊन चालू नका आणि आईल तर्फे नाम घेत राब विचार आईला येतात ती होतात ती त्यांची काळजी करू नका आम्ही पळून घेतात अशी गोंजारून सांगतात. पण ते तो बुजवून जाता नाम घेऊनच्या लागता अरे वा हा कितली साधन करता म्हणता दर वय जाऊनच्या लागता. तरुण झालं नाही तरुण म्हणारी साधन आहे तू तरुण वयाने नाही वयाच प्रश्नच ना साधन आहे तुम्ही किती मुखार गेली त्या तारून तरी तो जो असो तो बालपणी चुकत प्रेम भरे शिकवी गोंजारुनी माय मनुजा सद्गुरु आमुची माय. तारुण्याच्या मस्तीमध्ये चुकता दाविती धाक मनुजा सद्गुरु आमुचे तात. ए हंग्या रे किती वर्ष झालं तू जप घेऊन अजूनही तुझ्या कल्ला प्रगती जायना. गौजी घालची ताकद त्यामुळे सद्गुरु माऊली त्यामुळे ती माऊली मात्र नाही त्यामुळे तात सुद्धा धाक दाखल पण हे अशी कोरकाची आपण सांगेल तशी जाऊन का सम ऐकून घ्या आणि खरी पुढे लक्ष द्या. एक मनान काम करता जप करताना एक मनान कर का काम करताना एक मनान कर का आणि आम्ही सांगेल तशी जाऊन का म्हणून चुकता दावी ती धाक खड्डेरकल जाता ओल्ड जातात तंत्रमच्या जाता त्यावेळेस तागल गर्व घालेता गुरु गर्व घालेता नाशी जाता आणि होड जाण आपण म्हणता जाता अजूनही आत्मज्ञान जायनी मिळेल एक नमुन्याचे डेफिडन्स येतात जशी आमच्याच मजसले कायले इतलं आम्ही सेव करतात ती मग कल्ला अजूनही आत्मज्ञान जायनी त्यावर मका गुरुन सांगलंय कर्तन जातल मा तशी वार्धक्याच्या वाटेवर ती देती आशीर्वाद मनुजा सद्गुरु आमुचे तात. आशीर्वाद दिता ती वय जाय ना पडे तू इतकं सेव केला फुकट वचना ते कल जातले तुका आम्ही आशीर्वाद दिता तुका जाय ते मेळतलेंची लक्षात दवरी अशी कंटिन्यू कर आणि प्रेमान करी त्याला ये भगवान के घर में देर है अंधेर नहीं है सगळं तो पळून घेतलं आणि हा जे अंटी तोंडान तू राम नाम योशी ते गुरु पळायचे हे गुरुंगल का एक पण गुरु आपले म्हणलंय की हे सगळं घडतं जाल्यार हांगा गुरु कसले खातीर आवश्यक तर आता मी मुक्ती चतुष्टयाचे पळयताली
सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता म्हण की नाही. त्या सगळं मेळच्याक साधन कशी करता हें कशी मेळोवेद एक एकची हें आमी पळोवंक न्हय. तें पळोवचे खातीर एक मिनिट हा. कशी कोरका म्हळ खातीर गुरुंगल गरज. तर हे मुक्ती मेळोवनची जाल्ले पण मुक्ती चतुष्टयात सांगले. आणि हे सांगले ताजे पहिले आत्मनिवेदन. आत्मनिवेदन चौकांतून प्रत्येक मनुष्य येवंकाची लागता. जाल्यार आमी सांगले खंयची पायरी घेयात ताजे क्लायमॅक्स गांठतात. क्लायमॅक्स ते क्लायमॅक्स कशी गांठचे. अरे साधे साधे शिवण शिकूक शिवणे क्लास जॉईन करतात. गायन शिकूक गायना क्लास जॉईन करतात वय की नाही. करतात मात्र नाही ते प्रॅक्टिस करतात. ही मस्त शिवणे मशीन विकत घेतात ती शिवण पळयतात ती मस्त पण चुकता परत परत करतात ती त्यावेळी एक गुरु हा जाल्यार हे आत्मज्ञान मेळयतल खंयचे. तेका वाटेर पडल्या न्हय ना बा सांगतो आमकां एक सांगता प्रत्यक्ष आमकां आत्मज्ञान करून दितलो तो गुरु एक हिंगड असता. ताजे खातीर हे मुक्ती चतुष्टय कशी मेळोवची आणि गुरुंगल महात्म्य केले हाजे खातीर गुरु निश्चय किंवा त्यांनी सांगल्या मंत्रांचं हे म्हणून कले मंत्रांचे हे दशकपात किंवा मंत्रांचं हे आपल्यात पळया. मानवी जीवनांतू विविध क्षेत्रांत अहोरात्र ज्ञान साधन चलता तस आणि त्या ज्ञानाची मागची सामर्थ्य येतात. त्या सामर्थ्या जोरारी मनुष्य मग जाय ते मेळूनच्या जाता म्हणून धडपड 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 करतात. तशी परमार्थ साधन सुद्धा आत्मज्ञान किंवा ब्रह्मज्ञान कोण दिवच्या खातीरच न्हय होय की नाही. पण हांगा ते ज्ञान लौकिक ज्ञान आणि पारमार्थिक ज्ञान हे आध्यात्मिक ज्ञान ते निगड हां तू आपणच ते जातात. म्हळ्यार त्या दिवशी गॉडनी मुंगळ्या गेल काणी सांगितली. तो मुंगळोची गॉडची जाता येता खंय वता तो गॉड जावन वता. मुख्याने गुळ खाजला गोडी नाही सांगाय पण तो गॉडची जाता. त्याने ती तो वर नाची जाली ती ताक आत्मज्ञान जावच्या शक्त ना. गेलपण हेवे सांगितले तेंगुटा सागरी बुडाला बुडता सागरची झाला गंगे सरिते संगम झाला सच्चे होय की नाही. ताजे खातीर तेंगुट जावची कशी म्हणाल आम्ही होड जाऊन बसले. तान असताना तान म्हणून गेली आयुर्वर्ष शतम नृणाम परिमितम रात्रौ तदर्धम गतम तस्यार्धस्य परस्य चार्धम परम बालत्व वृद्धत्व योग तेषां व्याधि वियोग दुःख सहितं सेवादिभिर्नीयते जीवे वारी तरंग बुद्ध चले सौख्य कुट प्राणीनाम. म्हळ्यार समजा मॅक्झिमम मंगेलाय आपण 105 वर्षाची वाढदिवस साजरो केलो कोणाची जाल्यार तितलं आमगल नशिबांत आस की ना मागत ना तरी हल्ली लाईफ स्पॅन वाढल्या. समजा 100 वर्ष असत तरी की अर्ध 50 वर्ष निद्यान गेली मग कले करू जातले रात्री काळखांत उठांग पिशी म्हणतली ते गेली भरली 50 मस्त झाली 50 वर्ष हाफ द सेंचुरी किती तरी मारी 50 वर्ष म्हणाली तांतुली अर्ध कितले 25 ते 25 अर्ध 12.5 12.5 खंय वता ती बालत्व वृद्धत्व योग. म्हळ्यार 12.5 वर्ष काही चेडपण म्हणून जाले कले कळना आणि नंतरची 12.5 वर्ष 87-88 वर्षानंतर 100 वर्ष कळत सगळे मस्त जणांक कळना सुद्धा जाल्यार बहुतेकांक कळता. कळल्यार वळना शरीर साथ दिना. ती गेली 25 वर्ष आणि वरली कितली ऐन उमेदीची 25 वर्ष तांतू पुणे आम्ही कले करूया आम्ही साधना. म्हळ्यार त्या वेळार कल जाता की आमकां त्यावेळी सुचना कल करची म्हणून कल्यान तेषां व्याधी वियोग दुःख सहित सेवादिभिर्नीयते. म्हळ्यार आमकां 25 वर्ष कोण घेऊन वता नियते म्हळ्यार घेऊन वता पण तरी व्याधी वियोग कोण कले पुढे व्याधी लागता की कोण दुखता हें जाता कामां वचचें जाता वाट फाटी लागल्या कमावंक लागता कुटुंबा पळोवच्याक त्यांनी सेवेन तूं काम करच्यांत वेळ वता पयशे कमावच्यांत वेळ वता पयशे कमायले दवरची कशी बचत करची कशी तांतू वेळ वता
कुटुंबात सगळं काम करच्यात वेळ वता बायलांक तेमी सांगता म्हणून ना म्हणा की अष्टभुजाने 100 भुजा देव असतात बायल म्हणाली सगळेच पळयतात अजूनही ह्या काळात सुद्धा सगळे पळयतात त्यांनी ती तिका अन्नपूर्ण म्हणतात ती त्यांनी तिका देवी म्हणून बसतात ती शक्ती कोणाला थांब येतात त्या चैतन्याला थांब येतात त्या रामावर सीता हा प्रत्येक मनुष्यामागची एक बाई मनुष्य असते तस त्या रामामागची ती माया महामाया सीता असो म्हणून तिघल हजेरी त्यांनी ती रामावर इतकी प्रीत त्या रामतत्व म्हणा लक्ष्मी तिघल त्यांनी पालनाचे काम ती करतात असं सांगचे मूळ म्हणाली हे की इतले सगळे झाले मी की आमगे त्यांनाही त्यांना मी परमार्थ करतो तर कर चेंज म्हणा वेळ टाइमपास करची वेळ काढू का हे ऐकूच्या येऊची वेळ का नेमका वेळ का नेमका मला वेळ त्यांनाही मिळणार मनुष्याकडे त्यांनाही मिळणार सेवा दिली नियते जीवे वारी तरंग बुद्ध चले अरे आम्ही खंच ह्या भवसागरात आम्ही बुडबुड सुद्धा लागते बुडुक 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 जगता म्हणतात नाद असत तशी त्यांना बोलतात कळणार त्यांनी ते प्रत्येक क्षण मोलाचं आणि मुख्य मर्तन आनंदात मरता म्हणतात झाले मर्तन इतकं दुःख जात असता कले कोणी तप्त असता कले कोणी दुःख असता हा त्यावेळी सगळे लो हाईट्स म्हणतात नाही ते हायलाइट्स म्हणतात ते तशी लो लाईट्स दळ्यामुखात चालत हे मग इकडे सांगले ती कोरोना झालेला हॉस्पिटल असेल तो मानतली बरी जाऊन यांना पण स्थिती चांगले अगो शिवांगी आपण हॉस्पिटलात तो मानतशी पण आपणा सगळं आपण कलकल चुकतील हे सगळं दिसच्या लागले त्यामुळे मन आणता देवा ती पाक बर करी आणि हा त्यांना तू सुधारणा करता मग वागण्यात त्यांना रिसर्च नाव अशी ताजी पैसुरं नाम घेता आणि ताजी नंतरची ती मनुष्य एक निवड झाली म्हणजे हा स्वतः अनुभव यांना पडे अशी अनुभव येतात देवाला करणी कळतात त्यांनी जे जगत ते बऱ्या खातीर जातात ती एक नवीन रूपांतरित जाऊन परत येईल मनान हेल्दी तनान हेल्दी हा हे कोण केले तिगल्या त्या सद्गुरूंनी केले काम तिगल हातांचा मस्त कार्य जाऊन सारखेच केलंय त्यांनी ती आमची गेल्यानंतर आमचं गुरु असत नाही भक्कम असत काही भिका म्हणणार हा ते सगळे नमुन्याने आमचे शिकवतात कशी साधन कशी आता आम्ही पळूया त्यांनी म्हणे की ज्ञान मार्ग असती म्हणून 2 मार्ग असते ज्ञान मार्ग आणि हजे भक्ती मार्ग ज्ञान मार्ग मला कळले हे सगळे दिसतात जगन मिथ्या आणि जगत मिथ्या आणि सगळं फक्त जो तांतू सत्य सत्य मात्र खरं आहे ते सत्य निघतील तर त्यांची तर हे बरोबर नाही त्या बरोबर नाही सगळं बाजू काण शेवटी कोण भरता हा मात्र देहही मिथ्या देहात सगळं पंच ज्ञानेंद्रिय मिथ्या मला त्या नाही हे सगळं ज्ञान मार्ग ज्ञान मार्गातून भाव मिळेल ज्यांना आत्मस्वरूप प्रगट जाता त्यावेळी त्या आत्म अरे त्याच्याबद्दल एक नमुन्या प्रीती आणि भक्ती उत्पन्न जातात हा भक्ती उत्पन्न जातात आणि तांथान स्वतः ज्ञानोत्तर भक्ती म्हणतात त्या भक्ती भावाने तो मनुष्य बोर होता मला ताजी पहिले ज्ञान असतात नाही त्यांच्याकडे भक्ती ये नाही तरी त्या गर्विष्ठ जातात मग ज्ञान झाल्यामुळे गर्विष्ठपणाने चांगलं आत्मज्ञान झाले सुद्धा फुकट होत तशी जाऊ नये झाल्या त्या ज्ञानोत्तर भक्तीत निर्माण जातात आणि भक्ती मार्ग म्हणा कलय सगळे खरे आम्ही सामान्य मनुष्य दिसत आम्ही पट्टी कश म्हणजे सगळं खरे झाल्या तांतू एक ईश्वरीय चैतन्य ते ताजो ताजे तवाने सृष्टी दवरता तान्ने आमगेले तेज दवरला जे ते आमगेला अंगात तेज येतं ताज्यानंतर करतात ते कोण तेज होतं तरी ते नव चैतन्य आत्म सांगल दिसतंय आणि जे तेजाने आमगेल देह अशी धडकत असते म्हणतो दिसतात की नाही म्हणतो मला सगळं कार्य करू शकतात सल्ले करतात मला मेलेल मनुष्याला डोळ थंय असतात ती कान थंय असतात कोणा ऐकत वय ऐकना दिसना जाल्यार तांकां स्मशान आवडतना राम नाम बोलो भाई राम नाम बोलो ते मोड्या कले ऐकू खंय ना आणि ताजे पहिले कले करणी मला उपयोग कसलो त्या खातीर जेन्ना जिवंत स्थिती देहांत आत्मच त्या वेळार ते भक्ती मार्ग सगळं देवा खरें इतक्या खरें ते तुमची मीच खरें हे नश्वर असत मिथ्या मला फट्टी म्हणणा हा भक्त म्हणता हा फट्टी म्हणणा पण हे उत्पन्न झाल्या ताक एक स्थिती असत उत्पन्न झालेल्या लय असत तशी मगर देहात आहे
पण जोपर्यंत उत्पन्न आणि लय हाची मध्येची जी स्थिती असत तान तूच पूर्ण राबला तू नंतर पहिल्या व्यक्त अव्यक्त सगळं तशें तूच एकलो सत्य तर ईश्वर असत आणि त्या ईश्वराची म्हाका ओढ लागो हे गुरुतत्वाची ताचे खातीर आमी एक गुरुंगले आवाहन करूया हा गुरु निश्चय दर्शक करतना गुरुवंदना करिमना भक्ती भावे गुरुवंदना करिमना भक्ती भावे कल झालं कोणाक ऐकना मग ऐकण्याचं आज पहिली तुम्ही म्हणलं करिमना भक्ती भावे हृदस्पंद भावे गुरुमय स्वभावे गुरुवंदना आम्ही आमच्या स्वामीजींक समर्थांक अशी वंदन करूया की आमगेले हृदस्पंद हृदया स्पंदन भक्तीने भोवून वचोती सहज मट्टाक ती भक्ती यावं त्यामुळे अचानक मनान तू विचार येता देवा हांव काय पार्थ न्हय रे तो अर्जुन आशिल्ले ताका तरल मन आशिल्ले रिसेप्टिव्ह माइंड आशिल्ले तो तुका खरो भक्त आशिल्लो जाल्यार मी पार्थ नाही परी तू हरी रे मन रूपी घोडे काबू करी रे मन रूपी घोडे काबू करी रे गुरु चरण गोरी ताने रहावे गुरु चरण गोरी ताने रहावे हृदस्पंद भावे गुरुमय स्वभावे गुरुवंदना गुरु चरण माती मौशार कीती गुरुंगल पावलांची पूज करताना ती कोमल पावल पळून कशी जाता की तिने ताची पूज करू गेल्या आमच्या हृदयात उमटतात ती पावलं आणि ताक लागील जी माती असं त्या मातयेंचं जरी लोळण नसते गुरुचं सट चमकून वचू जाय तांगल पाया माती जी लागील असं ताक मस्त लोक अशी पाय पडतात कल खातीर पाय पडतात सांगा की त्या दिव्य स्पर्शात भिरुनी उरावे म्हणून गुरु चरण माती मौशार कीती लोळण घेता गुरु स्पर्श करीती त्या दिव्य स्पर्शात विरुनी नुरावे त्या दिव्य स्पर्शात विरुनी नुरावे कळले की आपद असता ती जाल्यार त्यो बांध ना ती आपद येता ती बघता ती पुरे सिक्क आशिल्ली मनुष्य बरी जावन भायर येता ती आमकांय मनाक आशिल्ले एक नमुन्याचे एक हे असता न्ही टेन्शन असता एक हुस्क असता कल्ल काय जायना आराम असता सगळं समज जाता आणि नवीन मनुष्य जावन येता मनुष्य खरेंची आता ते अँटीबॉडीज तयार जातात ते म्हणतात आजकालचे रोग हातून अँटीबॉडीज म्हळ्यार कळले की ते दुसऱ्यांक सुद्धा ब्लड दिवच्या शकतात आणि वाचूंच्या शकतात तसे तसं तांगेले हे असतात तर त्याने जातात तर त्या दिव्य स्पर्शात विरुनी नुरावे त्या गुरुचरणांगल मातीन तू स्पर्श केला कितलो मऊची आणि तांतू वीर वच्या अंगाच निद्दोन सोडया म्हणून दिसता आनंद आश्रम स्वाम्यांक एक पंता एक भक्तान पांय पडलो प्रेसिडेंट आशिल्लो तो म्हाका लक्षात आमी सांगनाशिल्ली त्या वेळार तालमकी वाडीन स्वामीजी आयिल्ले आनंद आश्रम स्वामीजी ते लेक्चरण जालें तांगेले ते मानपत्र टिकल ते सगळें जालें आणि तांकां हार बीर घालो आणि हार घालो ते पांय पडचे जो निद्दल तो मनुष्य ते चरणांचेर ताणें देव दवन सोडलो उठताय नीच कसले नमुन्याचे मरण त्या दिव्य स्पर्शात विरुनी नुरावे हृदस्पंद व्हावे गुरु हे खरी मुक्ती आशीर्वचा दे गुरुराज यारे नित्य पौर्णिमा असना गुरु पौर्णिमा साजरी करच्याक मस्त पण अमासे येता जशी ब्लॅक होल म्हणतात तशी कल्ल करचे काय करू रे काही न सुचे अशी जाता जाल्यार धैर्य धर का
तर त्यांनी सांगल्या आशीर्वचा दे गुरुराज यारे घन तिमिर रात्री करी गुरु पौर्णिमा घन तिमिर रात्री काळखा रात्र सर हा जाल्यार त्या दिवसात तू गुरु तू मग सांगाट असल्यारी म्हाका पौर्णिमा ताजे चांदणे सगळं त्या पुनम चांदी तर मन हे विसावे हृत्स्पंद भावे गुरुमय स्वभावे गुरु वंदना करी मन भक्ती भावे. तर आता गुरु निश्चय म्हणलं पहिलं समास आता तुतांनी सांगल्या की आत्मा साक्षात्कार म्हळ्यार कल्ले नेती नेती करून ते ज्ञान मार्गाने ते जाले भक्ती मार्ग कळलं जाल्यार म्हाका मगल साक्षात्कार जावचो म्हळ्यार कल्ले हांवची तो शुद्ध स्वयंप्रकाश हे कळचे खातीर स्वता जालीच भेट घेवची ना मगलीच भेट हांव घेवन त्या अपॉइंटमेंट घेवंक लागता बिलकुल ना जाल्यार तोच तूं हे रियलायझेशन येवंक आणि ताजे खातीर गुरू लागता. जशी की आजीची पळय ती आता हे ऑनलाईन मिटींग आता हल्ली चल्ल्या होतच न्हय तर ताजेच एक आमी उदाहरण दिलें आतांचे कळचे खातीर तर तांतूं कोण पण एक चेअरपर्सन म्हूण आसता पळय की न्ही तरी आमी ते ऑन केले कोड नंबर सगळं घाल्लें सगळं केलें जाल्यार जर आमकां कोणी एडमीट करनी ते चेअरपर्सनाक तरी आमकां ते मिटींग मेळूं शकता. तशी आमी आत्मनिवेदनात चौकांत काय आयली जाल्यार त्या वेळार आमगेल चावी लावन आमी तांगेल मार्गदर्शना प्रमाणे कोण कोण आयली तावळी त्या बाजूक सद्गुरू बसले तांगेल कृप जाल शिवाय आत्मज्ञान जायना. आमी ह्यो चेडा ते एक स्टेज अशेंच की जशी बँका लॉकर 2 चाव्यान उघडटा तर आमगेल चावी आमी जपून दवरतात आणि प्रत्येक पंथात ते भरतात हे करतात तरी पण त्या वेळार त्याची वेळार गुरुंगल चावी लागताला तर गुरु मात्र ते एकच चावी लायतात केन्ना की तो शिष्य ताका लायक असो तो ह्या प्रांगणात आयला आत्मनिवेदन घडलें तो शरण वचूला म्हाका आपणाक म्हळ खातीर ताजेर परकाची ही मग ड्युटी आसा म्हण सांगून तेवे उपकार करना ती ते तागल रामागल तांगल गुरुंगल कार्य ते करतात तांकां परिसत्व मेळलेलें आसता ते दुसरे शरण शिष्याक तागल परिसत्व दितात गुरु तत्व मात्र दिना ते परिसत्व दितात आणि गुरुची निर्माण करतात आणि आपणाक कार्य मुखार चलयली म्हूण तांकां सांगतात. तशी ते एक हे पण ते जर समक करनी बरोबर आमकां जर समक कळनी तर एक तरी ऑपरेट करूंक कळना कलेपणी ते लिंक समज लागना अशी पण थंय कशी लागना जाल्यार बाकीच फोन करना पण सांगतात गो अशी लाई तशी करी वय की नाही तशी गुरु हे आध्यात्मिक गुरु नुसते आत्मज्ञान दिवचे खातीर आसना ते साधन करून घेतात आपल्याक करून घेतात आणि जशी सान असतना गोंजारून ताका करेक्ट करता चिके होड जायना पण ताका गर्व निवारण करच्याक पळयता म्हानतार जायना पण तांकां धैर्य दिता आशीर्वाद दिता आणि अंती हाजे खातीर मुक्ती खातीर ते गुरु नाम मुखार योशी ते पळयता ते स्वता भितर बसून नाम घेता ती तो मात आशिल्ली तावळी मनशाची आणि ताका सद्गती मेळटा हे इतलें कार्य सद्गुरू करता ती तावळी तांचे बद्दल आमी आतां वाचच्या गुरु निश्चय तर तांणी सांगल्या साध्या हाचे खातीर तुमकां जर गुरु लागता सादी विद्या लौकीक विद्या शिकतात तरी असले पारमार्थीक हांतून गुरु शिवाय चलतले आत्मज्ञान जावंक जाल्यार ना बा केन्नाय चलना त्यांनी गुरु निश्चय गुरु करपाची हात जे थांब पण हांगा ह्या पयले समासांतून तांणी दिल्ल्या की कशी म्हळ्यार ब्राह्मण म्हळ्यार केल्लें हें म्हळ्यार केल्लें मागची काळांतून ब्राह्मण आगोलेंची अशी हें जालें की ते आता आमी वाचून पळया समर्थकल म्हणटात समाज पहिला गुरु निश्चय श्रीराम जय जय जी सद्गुरु पूर्ण काम परम पुरुषा आत्मया राम अनुर्वाच्य तुमचा महिमा वर्णिला नवते श्रीराम जे वेदास साकडे जे शब्दासी कानडे ते सत्शिष्यास रोकडे अलभ्य लाभे श्रीराम वेदांक कळना शब्दांक दिसना निपून राखता
शब्दांतन कळना तरी जे योगियांचे निजवर्म, जे शंकराचे निजधाम, जे विश्रांतीचे निज विश्राम, परम गुह्य गुह्यातीत, ते ब्रह्म तुमचे नियोगे, स्वये आपणची होई जे अंगे. म्हणाली त्या ब्रह्मसने सद्गुरु कल करतात की तुमकांचे ते कोण सोडतात गॉड खांचे लिहितात तू आपोआप कळता की त्या तुमच्या स म्हणले मस्त पण शाब्दिकान ऐकले असतात. त्रिप्रचिती म्हणून सांगल्या. त्रिप्रचिती म्हणा शास्त्र प्रचित. शास्त्रांतून आत्म कश असता त्याचे वर्णन असं त्या इंद्रिया गोचर असं हे असं आणि आनंद स्वरूप तेजो मूर्ती सगळे ऊर्जा मूर्ती सगळे जाल्यार सूक्ष्म दिसना पण ते असतात त्यांचे सगळं चलता ईश्वर गुरुरात्मेची मूर्ती भेद विभागिनी व्योमवत व्याप्त देहाय दक्षिणामूर्तये नमः. हे सगळे वर्णन आम्ही वाचल्या झालं त्या नेमके कधी त्या कळच्या जशी आवश्यक मला कसलंय हे कळच्या चली येतो ज्यांनी चली उजकणे एक आवस माझ्या भयंकर पीठ असतं चढवा ती सगळं कळत अगदी सांग असतं तरी सगळं चढवा चलिये चढ खास करून ते होड जायना पडे सांभाळ ती फांती घालची हँग करचे नाणंचे सगळं संस्कार दिचे सगळं शिकवचे त्या कोण स्कूल आगले आणि होड झाली काळजी करची काळजी घेऊनची सगळं कोण पण तिला लग्न कोण दिनचे सगळं करता झाले रे तरी ती मगल आवस मग फांती घातली ती मगल आवस मगल अभ्यास घेतली ती मगल आवस म्हणजे प्रेम करतली ती मगल आवस हे दिसता मस्त पण आवस कल्ल्या बोज घालता म्हणून फक्त त्या आवशीची झाले रे त्या आवस मला कल्ले हे नेमके कष्ट करता तर ती स्वतः जन आवस करता ते चरडा जन्म दिसणे ते ऍक्च्युअली चेरड जन्माया ना चेरड जन्माया ना त्यावेळेला एक आवस जन्माया इतकं वेदनेन खाऊन बाहेर पडून ती आवसूची जन्माया आणि त्यावेळेला त्या चरडा कळता त्या आवसूतून की आवस म्हणा कधी आवस म्हणा एक जबाबदारी आवस म्हणा प्रेम आवस म्हणा वात्सल्य हे त्या आत्म्याची गुण जे असत नाही आप्यापी ज्या हृदय पावतात त्या आई तत्व त्या आत्मतत्वात एक आई तत्व भरलेले असतात त्या ती कळच्या लागतात आणि एक मिनिट त्यांनी सांगल्या ते ब्रह्म तुमचे नियोगे स्वये आपणची होई जे अंगे तुमकांची त्या आत्म करतात आत्माची तुम्हीची म्हणून तुमका बाकी सगळं नश्वर कळतं आणि आत्म्यान तुम्ही विलीन जातात एक जातात तावळी कल जाता दुर्घट संसाराचे पांगे पांगी जेना सर्वता किती तुमचं संसार बाहेर ताण पडत नाही तुम्ही ताण ताची मागची वचू शकता ना तिची खऱ्यामुळे यू डेफिनेटली नो व्हॉट यू आर. आता स्वामींचे लढीवाळे गुरु शिष्यांची लक्षणे सांगितली देणे प्रमाणे मुमुक्षे शरण जावे त्याच्या खातीर पहिली कल लागता मुमुक्ष लागता बद्धशी मुमुक्ष लाग होती शूद्रांचे ब्राह्मण आतुपाषाणी देवपण ब्राह्मणाचे निमंत्रे मुंजी बंधने विरहित तो शूद्रची निद्रांत अथांगे सार्कॅस्टिकली त्यांनी सांगले की ब्राह्मणात पूज्य म्हणतात त्यांनी तान्ने सगळं करता अशी म्हणतात जाल्यारी तो ब्राह्मण कशी असता तो ब्रह्मविद ब्राह्मण असता तरी मात्र तो ब्राह्मण सकळासी पूज्य ब्राह्मण हे मुख्य वेदाज्ञाप्रमाण वेद विरहित ते अप्रमाण अप्रिय भगवंता ब्राह्मणी योग याग व्रते दान ब्राह्मणी सकळ तीर्थाटने कर्म मार्ग ब्राह्मणाविणे होणार नाही म्हणा कर्मकांड जे असत ते ब्राह्मणाविणे पण हे सगळं सांगून जायना पडेल त्या कल म्हणतात की ब्राह्मण पूजने शुद्ध वृत्ती होऊन जडे भगवंती ब्राह्मण तीर्थे उत्तम गती पावती प्राणी लक्ष भोजनी पूज्य ब्राह्मण आनयातिसी पुसे कोण दुसरे जाती निकल करचे ब्राह्मणोची जाई अशी पाषांड मतशे म्हणारी लोकांक जाता सगळीकडे ब्राह्मणोची जाई अरे शूद्रा निकल पूज करची अशी ना पण आता तशी वर नाही आता जाण सुधारत असती
की कर्मान ब्राह्मण जाता, जन्माने न्हय. आणि हे प्रूव्ह केल्या प्रत्यक्ष भगवंताने. सगळ्यांक ल्हान तूं तांणी सगळे तोगू जातीचे लोकांक तांणी संतांनी संत रुपान जन्म घेतलो. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर हागल ब्राह्मणाक जर आशिल्लो जाल्यार तांकां हागल संन्यासाल चेडलो म्हणून तांकां सुद्रा घालपाक येताली. दॅट इज डिफरंट थिंग. जाल्यार हे सगळे ब्रह्मविद ब्राह्मण. संत एकनाथ ब्राह्मण आसलो. ब्राह्मण कुळांतूय जन्म घेतलो. नाम्या शिंपी आशिल्लो आणि सावता माळी आशिल्लो. बरोबर. कान्नोपात्रा प्रॉस्टिट्यूट आशिल्ली. जाल्यार हे सगळे संत तांणी सांगलें की आत्मज्ञान जावच्याक ब्राह्मणच आसता अशी ना, कर्मान ब्राह्मण जावता. ब्रह्मविद ब्राह्मण म्हळ्यार त्या आत्मज्ञान कोरण्याची वृत्ती असता आणि ताची साधन करता. आणि तशीच आम्ही गुरु मेळोवंका. आणि तो गुरु कोण असता ते सांगतात. लक्ष भोजनी पूज्य ब्राह्मण आनयासी कुसे कोण परी भगवंतासी भाव प्रमाण येरा चाडणे. भगवंताक भाव असता. तुम्ही कितले मंत्र म्हणले, कल मंत्र म्हणले, हाक जास्ती महत्व असना, तरी भगवंताक तुम्ही कितले भावनेन पुजतात. असो ब्राह्मणा सुरवर वंदिती तेथे मानव बापडे. जरी ब्राह्मण मूढमती तरी तो जगत वंदे. अंत्यज शब्द ज्ञाता बरवा पण तो नेऊन काय करावा. ब्राह्मणा सन्निध पुजावा हे तो न घडे की. तो अंत्यज म्हणता की ताक कोणे श्राद्ध कार्य करूक ताका आपयना. ती ब्राह्मणाक आपयतात. कंडेर तो कसले करो, कसले मंत्र म्हणा, ताक या होती या ना जावती, तर ब्राह्मण म्हणून आमने विश्वास. तयास ब्राह्मणे विश्वास ब्राह्मण भजने बहुतास पावन केले. जाल्यार हांगाच सांगतात ब्राह्मणे पाविजे देवाधिदेवा. तरी आमगल मनात विचार येतलो खंयचे ब्राह्मण आपण आम्ही देव मेळवेत नवे आत्मज्ञान करेद, तरी किमर्थ सद्गुरु करावा, कल खातीर सद्गुरु करावा. ऐसे म्हणाल तरी निज ठेवा सद्गुरु विण नाही. कळलं. स्वधर्म कर्मी पूज्य ब्राह्मण परी ज्ञान नवे सद्गुरु विण. ज्ञान नवे सद्गुरु विण. ब्रह्मज्ञान नसता सीण जन्म मृत्यू चुकेन. सद्गुरु विण ज्ञान काही सर्वथा होणार नाही. आत्मज्ञान जाऊचे ना. हंग ज्ञान म्हळ्या कले अनुभव. त्याच खातीर आम्ही चेडू जावंका, आन जावंका, ते मूठ जावंका, ते ज्ञान मेळोवच्या काणी गुरु चरणात विलीन जावंका. विरोनी नुरावे वीर नुतांत आम्ही वर नाही याची. तशी सद्गुरु विण ज्ञान काही सर्वथा होणार नाही. अज्ञान प्राणी प्रवाही वाहत जिगेल. ज्ञान विरहित जे जे केले ते जन्मासी मोणे झाले. म्हणून सद्गुरूंची पाऊले सुदृढ धरावी. जयास वाटे देव पहावा तेने सत्संग धरावा. सत्संगे विण देवाधिदेवा पाहिजेत नाही. नाना साधने बापुडी सद्गुरु विण करीती वेडी. गुरुकृपे विण कुडकुडी व्यर्थची होती. कार्तिक स्नाने माघ स्नाने व्रते उद्यापने दाने गोरांजने धूम्रपाने सावित्री पंचांग. हरिकथा पुराण श्रवण आदरे करीती निरूपण. सर्व तीर्थे परम कठीण तीर्थ. सगळे कर्तव्य फिरतात. आम्ही आत्ता विचार करतात, आम्ही कलकल करतात. सगळे देवळ पळयली, सगळे पळयले. खंय वचून की आम्ही देवा पळोवच्या पेक्षा आम्ही खंच गणपती श्रीमंत म्हणून ते पळय. कोणा किती डेकोरेशन जास्त केल्या, कोणा फुलांची सजावट किती केल्या, त्या फोटो काढच्यात आम्ही मग्न असता. शिवाय त्या देवी चरणांचे झुकून तिला नजरेन पळून त्या नजरेन ती भाव तांची वाट चलली आम्ही मेळोनच्या पळोवंका न्ही. झळफळीत देवता अर्चने स्नाने संध्या दर्भासने टिळे माळा गोपी चंदने श्री मुद्राचे. अर्घ्य पात्रे संपुष्ट गोकर्णे मंत्रयंत्रांची ताम्रपर्णे नाना प्रकारची उपकरणे साहित्य शोभा. हे सगळं झालंय. पंचायतन पूजा केली, मृत्तिकेची लिंगे राखोली, बेले नारिकेळे भरली. जाल्यार कल झाले उपोषणे निष्ठा नेम सगळं केले. परम सायासी केले कर्म. जाल्यार ते कल खातीर केले तरी सकाम कर्म केली न्ही ती ताजे फळ तुमकां मेळ्ळे. आम्ही संकल्प करता ती हें करो तें करो म्हणून आणि फळ आत्ता घेऊन सोडतात. तर आमकां घेऊन वच खातीर फळ भरले खंय. ते आमकां पुण्य एकडे मेळ्ळ्या मात आमकां आत्मज्ञान जातलें. त्यांनी ती समर्थ सांगतात तेन्ना वर्म चुकले पण प्राणी. जेन्ना आमी सकाम कर्म करतात पळय
वर्मच्या मत चुकतात यज्ञाधिके कर्मे केली हृदयी फळाशा कल्पिली आपले इच्छेने घेतली सुखी जन्माची आम्ही जन्मात सोय कोण घेतली आंबेले कल्यामुळे फळाश जाऊन का मुखा जन्मात पुढे मिळालं मला मुखा जन्म मिळेल का की परत शिरकले तरीही करोनी नाना सायास केला 14 विद्यांचा अभ्यास रिद्धी सिद्धी सावकाश भोळल्या घरी तरीही सद्गुरु कृपे विरक्त सर्वथा नगडे स्वरित यमपुरीचा अनर्थ चुके नाही तू ते हँग कर गो म्यूट कर गो मला तू काय करतले वॉल्यूम बोर्ड कर बाळा जव नाही ज्ञान प्राप्ती तव चुके ना यातायात गुरुकृपे विण अधोगती गर्भवास चुके ना गुरुकृप जाऊन का तरी मात्र ध्यान धारणा मुद्रा आसन भक्ती भाव आणि भजन सकळ फोल ब्रह्मज्ञान जवते प्राप्त नाही इतकी सगळं केलंय धारण केली ध्यान धरलंय मुद्र केलं आसन घालून बसली भक्ती भाव हळलं म्हणा तू भजन केलंय नित्य झाल्या तू जर भावना आणि गुरु नाती मुख्य मिळेल सद्गुरु कृपा ना तरी ब्रह्मज्ञान ते प्राप्त नाही सद्गुरु कृपा न जोडे आणि भलतीच कडे वावडे जैसे आंधळे चाचरोनी पडे गारी आणि गडदरा म्हणजे कुरड्याने अंदाजान चमकुंचीने चाचपटोची तो खंय पुढे चिखलान पडता नाल्या खड्ड्यान पडता तशी सद्गुरु कृप जर मेळणी जाले त्यांनी सद्गुरु कृपे खातीर कलेपुणी कोरका म्हळ्यातले एक भाव असता चरणागती असता गुरु तुमची विना आमक पडे नाही अनन्य भाव न अन्य म्हणेल हो एक भाव जैसे नेत्री घालिता अंजन पडे दृष्टी संविधान पल्ले दिसायला केले ते संजयाक सगळे कुरुक्षेत्राची दिशा लागले तर मी तक दिव्य दृष्टी मिळेल आणि मात्र नाही त्यांनी हा तरी महाभारतांची वाचल्या की त्या संजयाक तो थोईंच्या शिव कुरुक्षेत्राचे थंय राबून तो पळून येऊन धृतराष्ट्राचा कल घडतच तर त्यांच्यातले एक जण ते राबविलं दिव्य दृष्टीने थंयच राबून पळेल त्याने जैसे नेत्री घालिता अंजन पडे दृष्टीस निधान तैसे सद्गुरु वचने ज्ञान प्रकाश होय सद्गुरु विण जन्म निर्फळ सद्गुरु विण दुःख सकळ सद्गुरु विण तळमळ जाणार नाही तरी सद्गुरुचेनी अभयं करे प्रगट होई जे ईश्वरे संसार दुःखे अपारे नासो न जाती मागे झाले थोर थोर संत महंत मुनेश्वर तयासे ज्ञान ज्ञान विचार सद्गुरुचे श्री रामकृष्ण आदी करून त्यांनी सुद्धा हे गुरुदास्य केले सकळ सृष्टीचे चालक ते हरिहर ब्रह्मादिक तेही सद्गुरुपदी रंग म्हळ्यारी गरीब जाऊन महत्वानं चढेल असो समर्थ सांगतात असो जयासी मोक्ष भावा तेने सद्गुरु करावा सद्गुरु वेण मोक्ष पावाव्या हे तो कल्पांती न घडे आता सद्गुरु ते कैसे नव्हे की करा गुरु वैसे जयांचे कृपेने प्रकाशे शुद्ध ज्ञान त्यात सद्गुरूची ओळखण पुढिले समासी निरूपण बोलिले असे श्रोती श्रवण मुक्तमे करावे इति श्रीदास बोधे गुरु शिष्य संवादे गुरु निश्चय नाम समास प्रथम गुरु करका निश्चय पर्या आज आम्ही सद्गुरु करका सद्गुरु करच असं ना आम्ही आमक घडवच सद्गुरू योग्य जायशी आम्ही आमक घडवून पाहता सद्गुरू आमका आपले म्हणतात शरणागत आमका लेख करणार गुरु तू मग मदत करी मला गुरु नक्की करता ती इति श्री दास बोधे गुरु शिष्य संवादे गुरु निश्चय नाम समास प्रथम श्रीराम हंगामी राबिया वेळी झाला नंदंतु साधका सर्वे विनश्यन्तु विदूषकाः अवस्था शामुदीमेषु प्रसन्नोऽस्तु गुरुः सदा सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात् ॐ शान्ति शान्ति शान्तिः